ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही, असं काही आढळल्यास हे योगायोग समजावा. साधारण 50-60 वर्षापूर्वीची ही गोष्ट असेल. नुकताच पतंगराव ही आपली शेती सांभाळत त्यांना एक रात्रीचे काम भेटले होते. ते काम असे होते की त्यांना रात्री फक्त राखणदारी करायची होती. आपल्या गावाच्या पलीकडे एक पूल बांधण्यात येणार होता. त्याच ठिकाणी चोऱ्या असले खूप घटना वाढले होते, म्हणून तिकडच्याच काही स्थानिक लोकांनी पतंगराव यांची नियुक्ती केली. तसंच त्यांना पगारही देण्याचे ठरवले. पतंगरावांच्या घरात त्यांच्या पत्नीला ही गोष्ट समजली, म्हणून पत्नीने पूर्णपणे विरोध केला. पण पोटापाण्याचा प्रश्न असल्यामुळे पतंगरावांनी हे काम स्वीकारले. पत्नीचा विरोध करण्याचं कारण हेच होते की तिथे चोऱ्या लबाडी हे फार मोठ्या प्रमाणात वाढले आहे, म्हणून कुठेतरी त्यांच्या जीवालाही धोका असू शकतो. पण पतंगरावांच्या आईला काही भलतेच कारण हे सतवत होते. ते म्हणजे असे की त्या ठिकाणी हे भूत पिशाच यांचे मोठे वास्तव्य आहे असे बोलले जातात. म्हणूनच पतंगरावांच्या आईने सुद्धा विरोध केला. पण कोणाचा एक काय ऐकेल, हा पतंगराव कुठला? पतंगरावने ते जोखमीचं काम स्वीकारले. पतंगरावबर त्याच्या शेजारच्या गावातले 2 व्यक्ती होते, ते देखील काम करत होते. पण एका रात्री पतंगरावच्या मित्रांनी, पतंगरावच्या आईनी आणि खुद्द पतंगरावच्या पत्नींनी त्याला कामाला जाण्यास विरोध केला. याचं कारणच असे होते की त्या रात्री ही अमावस्या होती. पण पतंगरावनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. रात्री जेवण उठपून हे सगळं काही करून पतंगराव आपल्या कामाला निघाला. पण काहीतरी आईने दिले. ते काय आहे हे बघण्यास पतंगरावला वेळ नव्हते आणि तो तसाच चालत राहिला. साधारण रात्रीचे 11-11:30 वाजले असतील. पतंगराव त्या ठिकाणी पोचला आणि खुर्ची घेऊन हा बसला. पण त्याचे मित्र म्हणजेच त्याला जे कामाला मदत करत होते ते तिकडे नव्हते. एका अर्थाने पतंगरावला देखील चिंता वाटू लागली. पण पतंगरावनी हे अगदी धीट होते म्हणून सर्वीकडे दुर्लक्ष केले. त्याच वेळेला पतंगरावला ह्यांना एक ट्रॅक्टर भेटत असे. पूर्वीच्या काळी कुठे काय चाललंय किंवा लांब जाण्यासाठी हा ट्रॅक्टर देत असे, जेणेकरून पूर्णपणे राखणदारी नीट व्हावी. लांबूनच पतंगरावांनी त्या पूलच्या ठिकाणी पाहणी केली. पुन्हा ट्रॅक्टरमध्ये बसला आणि चालवू लागला. काही वेळाने ट्रॅक्टर हा बंद पडला, म्हणून पतंगराव हा खाली उतरला. ट्रॅक्टरला काय झालंय हे बघत होता, पण त्याला त्याची फारशी माहिती नसल्याने त्याला ती रात्र तिकडेच काढावी लागणार होती. पतंगरावांचे दोन्ही मित्र आज आले नव्हते. काही वेळाने पतंगरावलाही झोप येऊ लागली आणि अशातच मागून पैंजणांचा आवाज येऊ लागला. कोण आहे? कोण आहे तिकडे? पतंगराव रागातच बोलला, कारण की चोरही असू शकत होते. आणि असंच तो आवाज बंद झाला. काही वेळाने कोणाच्या तरी हसण्याचा आवाज आला आणि पतंगराव बोलला, हे बघा, मला माहिती आहे तिकडे कोणीही असेल, पण मी तुम्हाला चोरी करून देणार नाही, हे स्पष्ट आहे का? असं बोलताच तो आवाज पुन्हा बंद झाला. थंडी ही आता अपेक्षापेक्षा जास्तच वाढली होती. पतंगरावला देखील आता कुडकुडू लागले होते आणि अशा वेळेला मागून एका बाईच्या रडण्याचा आवाज आला. कोण आहे तिकडे? आणि असं बोलतच कंदीलच्या प्रकाशात पतंगराव हा मागे गेला. तिकडे कोण आहे का हे बघण्यात त्याने झाडाझुडपामध्ये लक्ष दिले,
तर एक साधारण 20-25 वर्षाची बाई ही लाल साडी घालून अशा अवस्थेमध्ये खाली बसून ही रडत होती. पतंगराव बोलला, अहो ताई, झालंय तरी काय? चला उठा इथून, उठा आणि निघा इकडून. ही काय वेळ आहे का? त्या बाईचा काहीच प्रतिसाद आला नाही. बाई असल्यामुळे पतंगराव हा तिला ओढू शकत नव्हता. पतंगरावने समजावण्याचा प्रयत्न केला. ती बाई यावेळेला पतंगरावकडे बघून बोलली की मला कुठेही जायचं नाहीये. आणि असं बोलताच पतंगराव हे तिच्याकडे दुर्लक्ष करत पुन्हा आपल्या ट्रॅक्टरमध्ये बसले. काही वेळाने पुन्हा ती बाई रडू लागली. यावेळेला आवाज मोठा होता म्हणून पतंगरावांनी पुन्हा समजावण्याचा हट्ट घेतला. आपल्या खिशामध्ये होतं नव्हतं ते सगळं ठेवून फक्त कंदील घेऊन पतंगराव तिच्याकडे गेला आणि पुन्हा बोलला, अहो झालंय काय? गप निघा, आपल्या घरी जावा. तुमचा जो काही वाद असेल तो घरी मिटवा. हे काही ठिकाण नाही आहे. ती बाई ही खाली बघून रडत होती आणि पतंगराव रागात बोलला, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का? वरती बघा, बघा वरती. आणि त्या बाईने वरती बघताच पतंगरावचे हृदयाचे ठोके हे मोठमोठ्याने वाढले. पतंगरावचा केवळ जीव जायचा बाकी होता. पतंगरावचे हातपाय हे कापायला लागले कारण की त्या बाईने वरती बघितले. डोळे पूर्ण लाल, तोंडातून रक्त येत होते, आपले दात मोठे होते, जिभेला रक्त लागले होते. आणि या अशा अवस्थेत ती बाई पतंगरावांकडे बघून एक क्रूर हास्य करू लागली. आणि पतंगराव घाबरतच बोलला, ओ ओ ओ, काय झालंय काय? चला निघा इथून, ही मस्करी बस झाली. आणि पतंगरावला कळून चुकले की आज अमावस्या आहे आणि आपण आता कुठे अडकलो आहोत. न कळतच त्या बाईने पतंगरावच्या अंगावर झेप घेतली. खंदील हे खाली पडले. पण सुदैवाने ट्रॅक्टर हा दिसत होता आणि अशातच पतंगराव हा कुठल्याही परिस्थितीत हा पळू लागला. पण काही वेळाने त्या बाईने पतंगरावच्या मानेवर मोठा चाव घेतला आणि रक्त काढायचा प्रयत्न केला आणि एक विचित्र हसू करू लागली. पतंगरावचे ट्रॅक्टर जणू त्याच्यापासून किलोमीटर लांब आहे असं त्याला वाटत होते. केवळ काही अंतर हा त्याला आता किलोमीटरवर वाटत होता. पतंगराव यावेळेला देवाचे जप करू लागला, देवाचे नाव घेऊ लागला. त्या बाईला मारण्याचा प्रयत्न केला, पण नंतर पतंगरावच्या लक्षात आले की ती कुठली बाई नसून एक हाडळ आहे जी रक्त पिते आणि असं करूनच ती माणसांचा जीव घेते. जसे देवाचे नाव पतंगराव घेत होता तशी त्या बाईची शक्ती कमी होत होती आणि काही करून पतंगराव तिथून सुटण्यास यशस्वी झाला. तो ट्रॅक्टरमध्ये बसला. पण दुर्दैव असे की ती बाई ट्रॅक्टरवर चढून पतंगरावचा गळा पकडू लागली. ही गळा दाबू लागली आणि त्याच वेळेला पतंगरावला कसे सुटायचे हे समजत नव्हते. ती बाई ही बोलू लागली, तू मेलास, तू चुकीच्या ठिकाणी आलायस, तू मेलास. आपण करायचं काय? आपण इथून कसं सुटायचं? पतंगरावला प्रश्न पडला आणि त्याच वेळेला त्याला आठवले की आपल्या आईने काहीतरी आपल्याला एका पेपरामध्ये दिले होते आणि तोच कागद हा पतंगराव शोधू लागला. एकीकडे त्या बाईने घट्ट गळा पकडला होता आणि दुसरीकडे खाली आपले हात टेकवत तो कागद कुठे दिसतोय की नाही हे पतंगराव शोधू लागला. पतंगरावचे डोळे हे बंद पडू लागले होते, पण केवळ त्या कागदात काय होते हे पतंगरावला जाणून घ्यायचे होते. सुदैवाने तो कागद हा पतंगरावला भेटला आणि दुसरीकडे ती बाई पतंगरावचा मोठ्याने गळा दाबत एक क्रूर हास्य करत होती. जणू काय तिला आज अमावस्याला तिचा एक जेवणाची सोय झाली आहे. आणि त्याच वेळेला पतंगरावने एका हाताने तो कागद हा कसाबसा उघडला आणि त्यामध्ये काहीतरी होते. ते नक्की काय असेल हे पतंगरावला देखील माहीत नव्हते.
म्हणून त्याने आपल्या हातावर घेताच त्या बाईचे लक्ष त्याच्या हातावर गेले आणि ती जोरातशी ओरडली आणि ती बाई ही आता मागे सरकू लागली आणि पतंगरावला कळून चुकले की ही वस्तू जी काही आहे ही बाई या वस्तूला घाबरत आहे. म्हणून पतंगरावने ती राखीसारखे लागणारी ती वस्तू ही पतंगरावने त्या बाईच्या अंगावर फेकली आणि ती बाई ही जोरात ओरडू लागली. असं वाटत होतं की जणू ती आता जळणार आहे. असं करतच ती त्या ट्रॅक्टरच्या खाली उतरून झाडाझुडपामध्ये गेली आणि दिसूनाशी झाली. पतंगरावने वेळ न घालवता ट्रॅक्टर चालू करून हा पुन्हा आपल्या घरी पोचला. रडत रडत त्याने हा प्रकार आपल्या आई आणि पत्नीला सांगितला. त्यावेळेला त्याच्या आईने सांगितले की मी जे तुला दिले होते तो आपल्या देवीचा अंगारा होता आणि मला माहीत होते की तुझ्यावर असं काही घडू शकतं, पण तूच ऐकण्यास नकार देत होता. दुसऱ्या दिवशी पतंगरावाने आपल्या गावच्या सरपंचांना हा प्रकार विचारला. त्यावेळेला त्यांनी सांगितले की काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी मोठा पूर आला होता. अशातच ती बाई रात्रीची तिथून जाण्याचा प्रयास करत होती. तिच्या अंगावर भरपूर सोने होते असे बोलले जाते आणि काही लोकांना ती दिसली आणि त्या लोकांनी तिचा जीव घेतला आणि ते सोने घेऊन हे पळून गेले आणि ती रात्र ही अमावस्याची होती. म्हणून असे बोलले जाते की प्रत्येक अमावस्याला ती बाई तिकडे भटकते आणि तिच्या तावडीत जे कोणी येईल त्याचा जीव घेते. तू वाचलास. तर मित्रांनो, ही कथा कशी होती? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा आणि हो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही असे अनुभव किंवा कथा असतील तर ते खालील दिलेल्या लिंकवर हे नक्की शेअर करा. मी नक्की शेअर करेन. थँक्यू.